मला एवढा डाऊट पटकन हा नाही आला, की समलैंगिकतेच्या विषयी म्हणजे होमोसेक्शुअलिटीविषयी काहीतरी असेल रिलेटेड. मला काय वाटलं, की हा ड्रग्समध्ये गेला असणार. माझं नाव नीरज. LGBT स्पेक्ट्रममध्ये मी स्वतःला गे म्हणून आयडेंटिफाय करतो. एक तर बँकेत मी प्रोजेक्ट मॅनेजमेंट करतो आणि दुसरी गोष्ट मी LGBT कम्युनिटीसाठी आम्ही फिल्म्स आणि व्हिडिओज बनवतो. माझं नाव जोया अक्षय शिरोळे आणि मी एक किन्नर समाजातून बिलॉंग करते आणि LGBTQI ॲज अ सायंटिफिकली पाहायला गेलं तर मी स्वतःला एक ट्रान्सजेंडर म्हणून मिरवते किंवा जगते आजकाल ट्रान्सजेंडर. मी अमेय फडणीस. बेसिकली मी फ्रीलान्सर इंटिरियर डिझायनर आहे. आय कन्सिडर मायसेल्फ ॲज अ गे अँड आय कन्सिडर ॲज मायसेल्फ पुरुष म्हणूनच मी आहे. माझं नाव वसावे विजय आहेत. मी नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील दहेल हे माझं गाव आहे. तर मी एक स्वतःला एक ट्रान्स वुमन म्हणून कन्सिडर करते. मागच्या डिसेंबरपासून मी एक फिमेल रोलमध्ये आली. HRT माझी 2019पासून 17पासून सुरू होती. पण जेव्हा जॉब लागल्यानंतर मग एक ट्रान्स म्हणून पुढे आले. ट्रान्स म्हणूनच जेव्हा मी अप्लाय केलं त्यावेळेस मग एक ट्रान्स म्हणूनच एंट्री केली. आणि जेव्हा जॉब करत करत मग दिवाळीच्या वेळेस मग मी गेलीत गावाला. तर त्यावेळेस मला पहिल्यांदा गावातले लोक, आई वडील एका फिमेल लुकमध्ये बघत होते. मला मी कोण आहे हे माहीतच नव्हतं मला, कारण आजूबाजूला कोणीही नव्हतं. म्हणजे मी जे आज सातपुड्यामधून येते त्या ठिकाणी अजूनही कोणी ट्रान्स म्हणून कोणी ओपन झालेले नाही. त्याच्यामुळे मी सरप्राईज गिफ्ट होती त्यांच्यासाठी. आम्ही म्हणजे शेतात होतो असं आणि ती हरभऱ्याची भाजी असते असं भाजी आम्ही तोडत होतो, मम्मी आणि मी होते. तर तेव्हा तिला मी सांगितलं होतं की अगं मम्मी मला म्हणजे नाही का या लाईफचा कंटाळा आला असं, आणि तू कधी समजून घेणार आहेस. मी तुला म्हणजे तू मला तसं ठीक आहे तू सपोर्ट करतेस, बट मला ओपन आऊट व्हायचं आहे, मला आता असं नाही जगायचं आहे असं मी त्या दिवशी एकदा म्हणजे 4 वर्षापूर्वी मम्मीला मी तेव्हा शेतामध्ये सांगितलेलं. बट तेव्हा मम्मीची असं काही वेगळी अशी रिॲक्शन नव्हतीच मुळे. माझे वडील अजूनपर्यंत नाही माझ्याशी कॉन्टॅक्ट करत, माझ्याशी नाही अजूनपर्यंत बोलत. ओके. वडिलांचे रिॲक्शन म्हणजे लाईक ऑदर की असं काही नसतं वगैरे म्हणून, आणि तुझं म्हणजे कॉन्सेप्टच वेगळी, तू चुकीचा विचार करतोयस असं, आणि अजूनपर्यंत ते नाही माझ्याशी बोलत. बट मला असं वाटतं की मला स्वतः काय ते समजायला मला एक वयाची 20-22 वर्ष लागली. तसं त्यांनाही वेळ लागेल, तसं मम्मीनी समजू शकली, तसं पप्पाही आज ना उद्या समजतील. माझी आई डॉक्टर आहे. तरी सरप्रायझिंगली तिला थोडंसं दुःख झालं, कारण शी वॉज लुकिंग फॉरवर्ड टू आता हां लग्न ठरलं आहे, लग्न होईल, सून येईल, सगळं काही होईल. ते स्टँडर्ड पेरेंट्सचं एक्सपेक्टेशन असतं तसं. वडिलांची रिॲक्शन सरप्रायझिंग होती. तू तुझं आयुष्य बघ, हा मग पुढची बाकीची काही चिंता करू नको. मला त्याचे बिहेवियरल चेंजेस वाटायला लागले, की काहीतरी खूप डिप्रेस वाटायचा, उदास वाटायचा. आणखीन म्हटलं ह्याचं काहीतरी वागण्यामध्ये. तर मला एवढा डाऊट पटकन हा नाही आला, की समलैंगिकतेच्या विषयी म्हणजे होमोसेक्शुअलिटीविषयी काहीतरी असेल रिलेटेड. मला काय वाटलं, की हा ड्रग्समध्ये गेला असणार. म्हणतात ना पंख फुटले पण इन अ राईट वे. की मला लिटल कॉन्फिडन्स आला स्वतःला की आईवडिलांना माहिती आहे आता उद्या जाऊन त्यावेळी पोलीसचं हॅरेसमेंट होतं किंवा काही असेल तर कोणी मला पकडलं तर ॲटलिस्ट मी हक्काने आईवडिलांना फोन करू शकतो. एक गोष्ट मी सांगतो बहिणीबद्दल. तिने मला फोन केला आणि सांगितलं अमेय तू स्कूलमध्ये असताना मी तुला कायम पॅन्झी म्हणायचं, तर मी खूप एक्स्ट्रीमली सॉरी आहे कारण तुला इमोशनली खूप वाईट वाटलंस ना तेव्हा. आफ्टर दॅट तर वी आर लाईक मोर लाईक फ्रेंड्स. ती कायम विचारते मला की कोण असेल तर लाईफमध्ये सांग मला आता, तर वी लेट्स वर्क आउट अँड सी हाऊ इट गोज म्हणून. वी आर लाईक मोर लाईक बेस्ट फ्रेंड्स नाव. थोडं गेस केलं होतं मी, पण आता विचारणार कसं दादा असं आहे का रे, म्हणजे आता ते कसं त्याला म्हणजे हो की नाही आस्किम ते त्याला जर आवडलं नाही तर असं. माझा नेफ्यू जस्ट बॉर्न झाला होता आणि त्याला बघायला मी आलो होतो. आणि जाताना टॅक्सी म्हणजे माझा भाऊ मला ड्राईव्ह करत होता एअरपोर्टवरती, आणि जाता जाता मी त्याला सांगितलं कार चालवत असतानाच की
की असं असं आहे आणि असं असं आहे. यु नो देर इज नथिंग रॉंग इन इट. इट्स लाईक ॲज नॅचरल ॲज काही लोक डावरी असतात, काही लोक उजव्याने काय, तर इट इज ॲज नॅचरल ॲज दॅट. ह्याच्यात काय असं वेगळं नसतं की माझ्या आयुष्यात काय वेगळं झालं म्हणून मी असा झालो वगैरे, असं काय नाही. किती जी इम्प्लिसिट एक्सेप्टन्स असतो ना, की त्यात काही प्रश्न नाही विचारायचे, काही कंडिशन्स नाही, त्यात रिस्पेक्ट असतो, त्यात आदर असतो. इट वॉज द बेस्ट थिंग आय कुड आस्क फॉर. मी सायकॅट्रिक या काउन्सिलर कोणतरी होते, त्या पुढे गेलेली होती आणि त्यांनी मला कंटिन्यू 7 महिने माझी ट्रीटमेंट करत राहिले ते. आणि मग त्यांनी जेव्हा मी त्यांच्या पुढे गेली तर ह्या फिलिंग्स सुधरून जातात आणि मग सुधारण्याची वाट बघत होती मी. आणि कंटिन्यू मला टॅबलेट देत आहेत, एक महिन्याने मला बोलवत आहेत, पण आहे त्याच फेज आहेत, म्हणजे बदल काहीच नाही. त्याच्यामुळं मग मला 7 महिने झाले त्या ठिकाणी ट्रीटमेंट करून. त्याच्यानंतर मग ते बोलायला लागलेत की तुझ्या आईवडिलांशी आम्हाला बोलायचं आहे. मग त्यावेळेस त्यांनी सांगितलं की हा सतत टेन्शन घेतो, त्याच्यामुळे याला हा प्रॉब्लेम झाला. मग मला अनेक ठिकाणी त्या बद्धबाबांकडे घेऊन गेलेत अनेकदा, आणि त्या मोस्टली तिकडे फिमेल्स होत्यात आणि त्या अगरबत्ती आणि शेंदूरमध्ये चिंपडून पाणी त्याच्यामध्ये हे हलवून आणि मग मला प्यायला लावणं, म्हणजे अगदी माझ्या अंगावरती शहारे येत होते. म्हणजे बापरे, ऑलरेडी या मुवमेंटमध्ये होते आणि इकडे येऊन कुठे फसलीत. आणि असं कंटिन्यू सुरू झालं, मला या ठिकाणी घेऊन जातील, त्या ठिकाणी असं कंटिन्यू मला तिकडच्या ज्या भगतकडे घेऊन फिरलेत आणि शेवटी परत मीच विषय क्लोज केलं. म्हणजे माझल्या ज्या त्या फिलिंग्स आहेत त्या जातच नाहीत, नकोसं वाटायला लागलं. त्यावेळेस मग मी नेहमी मरणाच्या दारामध्ये असायची. त्याच्यामुळे मी सुसाईडसाठी आतापर्यंत किती प्रयत्न केले म्हणजे मी सांगू शकत नाही. मला कळलं, मी ऐकून घेतलं. मला माझ्या त्या 24 वर्षाखाली बघा इतकं सगळं काही उघड नव्हतं. आता कसे फोरम्स होतात, आता हे NGOज याचा स्वीकार ग्रुप आहे, स्वीकार द रेनबो पेरेंट्स सपोर्ट ग्रुप आहे, अशा जे काही आहेत ऑर्गनायझेशन्स, तसं त्यावेळेला काही नव्हतं. त्यामुळे मी फक्त टी व्हीवरती काही इंटरव्ह्यूज आले किंवा कुठे काही वाचनात आलं तर ते वाचून वगैरे माझ्या ह्याच्याप्रमाणे मी ती माहिती मिळवत गेले. पण मला असं वाटतं की तुम्ही चिडण्यात काही अर्थच नसतो, कारण ते काही त्यांनी जाणून बुजून केलेलं नाही आहे. शेवटी दॅट चाइल्ड वेदर लेस्बियन ऑर गे इज or whatever transgender, it is not out of their choice, they have been born like that. एक लग्नाला भावाच्या म्हणून ते गेलेले, त्यांना तिकडे ते किडनॅप टाईप तिकडेच गायब केलं घरच्यांनी. 1.5 महिना काय आमचा कॉन्टॅक्टच नाही झाला. आणि यांनी जाताना म्हणजे असं काही नाही का एक तयारीत असं गेलं नव्हतं की हां मी आता रिटर्न येणार नाही. तर मला सारखं ते क्लिक आउट व्हायचं की एक एवढा दिवस मी यांच्यासोबत राहिली, पण मला असं थोडं 5 मिनिटासाठी पण असं जाणवलं नाही की हे मला सोडून जातील म्हणून. आणि अचानक हे सगळं, त्याच्यामुळं मला नव्हता विश्वास बसत. हा त्या टेन्शनमध्ये एक पॉयझन वगैरे घेतलेलं मी, बट नाही आले ते पण आणि झालं पण व्यवस्थित. प्रत्येकांना पार्टनर हवा असतो, त्या मुमेंटला आम्हीही बघतच असतो. मी जेव्हा नवीन आली होती, जॉब जॉईनिंग केलात, त्यावेळेस मी झेरॉक्ससाठी गेली, तेव्हा त्यावेळेस त्यांनी मला त्या ठिकाणी बघितलं आणि तो 6 महिने तो वेटिंग करत होतात असं मला म्हणत होतात. आणि मग मी सहज बोलता बोलता प्रेमात पडली. 3-4 महिन्यानेच परत त्याच्या लाईफमध्ये काय वाटतं, काय झाले, अचानकच माझ्याशी बोलणं असं टाळतं आणि कुठंतरी माझ्या लाईफमध्ये पुसला जात असतो. कधी कधी असं वाटायला लागलं आपली लाईफ फक्त त्याच्यापुरती नाहीत, आपली पण काही इंडिव्हिज्युअली लाईफ आहेत. त्याच्यामुळे इतकं वर्ष जे संघर्ष केलेला आहे ते काय एखाद्या प्रेमासाठी आपण केलेलं नाहीत. त्याच्यामुळे स्वतःवरती प्रेम करायला शिकली विजया. द बिगेस्ट इम्पॅक्ट येतो कधी माहिती आहे का, जेव्हा तुम्हाला हे सगळं सोशल सिच्युएशनशी तुम्हाला डील करायचं असेल, डॉक्टरकडे जायचं असेल, तुम्हाला सर्वात मोठा इम्पॅक्ट कधी येतो की तुम्हाला लोन घ्यायचं असेल. तुम्ही एकत्र आला आता तर तुम्हाला लोन घ्यायचं आहे. तर मला माझ्या पार्टनरला आम्हाला घर घ्यायचं होतं इंडियात, पण आम्हाला लोन मिळालं नाही दोघांना, कारण आमची रिलेशनशिप रेकग्नाईज नाही केली बँकने. म्हणजे माझ्या भावाला आणि त्या बहिणीला लोन मिळालं असतं, पण आम्हाला लोन नाही मिळालं. इनफॅक्ट आमची दोघांची रिलेशनशिप वॉज मच मोर लॉंगर दॅन माय ब्रदर अँड हिज वाईफ, पण आम्हाला ते लोन मिळालं नाही. रूमच्या बाबतीत खूप वेळा असं झालं आहे की आम्हाला समजा जर रूम हवी असेल किंवा बदलायची असेल, आम्ही आधी इकडे राहत होतो एक इकडनं 5-10 किलोमीटर. तर तिकडे जेव्हा मी त्यांना बोलले की माझं असं ऑपरेशन आहे किंवा मला ट्रान्सप्लांट इम्प्लांट करायचं आहे, तर ते बोलले की तुम्हाला इकडे राहायला नाही जमणार. ते पण म्हणजे एक आम्ही जे म्हणतो
एक जोगती ते रूम मालक पण तेच होते, बट तरीही पण त्यांनी आम्हाला नाही ठेवलं तिकडे. मग तेव्हा खूप तो प्रॉब्लेम यायचा की नाही हिजडा आहे तर आम्ही रूम नाही देणार वगैरे असं तसं. रूम द्यायचं तर मागची गोष्टी असतात, पण साधं बोलायलाही म्हणजे वरून आकाशातून कोणी एखादं येऊन पडलं की काय अशा पद्धतीने आजही बघतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं की अजूनही लोकांची हवी तशी मेंटॅलिटी चेंज झालेली नाही. ॲक्च्युली बँकिंग बॅकग्राऊंडमधला IT बॅकग्राऊंडमधला आहे. ह्या फिल्म्समध्ये मला येणं काहीच गरज नव्हती. पण त्यावेळेला अनेक मित्र माझ्याकडे यायचे, थोडी फायनान्शियल मदत मागायचे, अरे आम्हाला LGBT स्टोरीजवरती सिनेमा बनवायचा आहे. तेव्हा मला कळलं की LGBT खूप टाबू आहे. ह्याच्यावरती त्यावेळेला सिनेमा बनत नसत. दिस वॉज इन 2012, 13, 14 असं. तर इथे कशिश नावाचं एक LGBT फिल्म फेस्टिवल आहे, जे एशियातलं लार्जेस्ट फेस्टिवल आहे. तर त्याच्या थ्रू आम्ही मग ग्रांट स्पॉन्सर करायला लागलो. सो आय एम अ ॲक्सिडेंटल प्रोड्युसर, असं कधी विचार नव्हता केला. पण आता ह्याच्यामध्ये फुल फ्लेज आम्ही आहोत. पण चॅलेंजेस खूप आहेत. अशा स्टोरीज फंड करण्यासाठी सुद्धा प्रॉब्लेम येतात. सपोर्ट तर सगळं आईच्या घरच्यांनीच केला मला. माझ्या घरच्यांनी काही नाही केला आणि मित्रांनी पण नाही केला मला. ज्यांना अजून सुद्धा भीती वाटते की आपण मुलीशी लग्न करतोय, ट्रान्सशी करतोय, म्हणजे अजून पण आपण होमोफोबिक म्हणतो ना त्याच्याला, तर तुम्ही काय सांगाल? शेवटी त्याच्या लाईफचा प्रश्न असतो ना. त्याच्या मला हे लोक भरपूर सारे विचारतात असं की तू मराठी असो जोया नाव, बट ॲक्च्युली यांना माझ्या मिस्टरांना ते नाव खूप आवडत होतं. A to Z स्टार्ट फ्रॉम अक्षय टू जोया. मी पूर्ण लाईफ सगळी म्हणून मला A to Z हे खूप मला सफिशियंट नाव वाटतं जोया. जेवढा सास बहू ड्रामा एका नॉर्मल कपलमध्ये असतो ना, तेवढा त्याच्यापेक्षा जास्ती सास बहू ड्रामा इकडे पाहिला आहे आम्ही. जर त्यांना म्हणजे 1ची वगैरे ड्युटी असेल तर ते 12पर्यंतच झोपणार आणि तिकडनं आल्यानंतर पण ते झोपणार. त्यांना फक्त झोप म्हणजे खूप आळशी माणूस फक्त झोपायलाच लागतो. ते भांडण करते सारखी, चिडचिड जास्त करते. म्हणजे ते असं झालंय की आम्ही सगळे लंडनला गेलो होतो त्यांच्याकडे, आणि कसं मग तो वेन हिज पार्टनर यूज टू कम, मग ते ह्याच्या आईनी काहीतरी हे हलवलं वाटतं, अरे नाही मला ह्या भांडं असंच पाहिजे, अरे हे का हिने हलवलं, अरे त्या देवारात ती अशी अगरबत्तीच का लावली, ती अंगारा पडला, अरे शी माझं खराब झालं. म्हणजे जेवढा ड्रामा एखादा नॉर्मल ह्याच्यावर ना, तेवढा सेम त्याच्यापेक्षा जास्ती ड्रामा इथे पण असतो. पण तो चांगला आहे, तो एवढा वेळ नाही. असं काही नाही. अंडरस्टँडिंग आहे, ही पण चांगली आहे, ही पण चांगली. ड्रामा आहे ना, दिस इज अ ड्रामा दॅट हॅपन्स बिटवीन मदर इन लॉ. Just to say it's as normal as any other couple. Right. There is not a single difference. LGBT कम्युनिटीमधील मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला जर लीगल गायडन्स, काउन्सिलिंग किंवा सपोर्ट ग्रुपची गरज असेल तर युतक या LGBT सपोर्ट ग्रुपला तुम्ही संपर्क करू शकता. आणि तुमच्या पालकांना हे ॲक्सेप्ट करायला जड जात असेल तर त्यांच्यासाठी स्वीकार द रेनबो पेरेंट्स सपोर्ट ग्रुप यांच्याशी तुम्ही कनेक्ट करू शकता. या दोन्हीच्या सुद्धा लिंक्स आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहोत. अजून कुठल्या सब्जेक्ट्सवरती आम्ही डॉक्युमेंटरीज कराव्या हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ शेअर करा, विषय खोलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा विषय खोल.